वर हात. ते दोघं मस्त गप्पा मारत चालले होते आणि तेवढ्यात सहजच सुधाचं लक्ष मागे गेलं आणि तिला गाडीत कुणीतरी बसल्यासारखं वाटलं. तिनं घाबरतच शंकरच्या हाताला धरलं. अहो ऐकताय का, गाडीत कुणीतरी आहे. शंकर हसतच म्हणाला, अगं वेडं लागले का, आपण दोघंच आहोत तिथे. पण सुधाचा श्वास मात्र आता वेगाने चालू लागला. नाही, अहो मला खरंच वाटतंय, मागे एक बाई बसलेली आहे, तुम्ही बघा ना. शंकरने हळूच मान वळवली. मागे फक्त अंधार. पहिल्यांदा त्याला मागे काहीही दिसलं नाही. अगं मागे काहीच नाही, बहुतेक तुला भास झाला असावा, असं म्हणून तो आता पुन्हा बैलगाडी हाकू लागला. पण तेवढ्यातच बैल अचानकच वेगाने चालू लागले. सर्जाराजाच्या नाकातून जोरात श्वास सुटू लागला, जणू त्यांनीही काहीतरी पाहिलं असावं. शंकरने पुन्हा मागे पाहिलं आणि त्याच्या अंगातून वीज गेल्यासारखं झालं. कारण गाडीच्या मागच्या बाजूला एक बाई पाठमोरी बसलेली होती. फाटकी नऊवारी साडी, केस पूर्णपणे चेहऱ्यावर आलेली आणि चेहरा खाली झुकलेला. ती अगदी शांत बसलेली होती.